माझा पॉइंट आउट एकच आहे. व्हॉट आय वॉन्टेड टू पॉइंट आउट, आपलं लक्ष हे म्हणजे डोळे जे बघतात त्याच्यावर आपण विश्वास जास्त ठेवतो. कान काय ऐकतात त्याच्यावर विश्वास नाही ठेवत. म्हणून 4 बोटाचं अंतर ठेवलंय देवाने आपल्याला. आपलं जास्त लक्ष याच्यावर नाहीये, याच्यावर आहे, डोळ्यावर. डोळे बघतात. सीइंग इज बिलिव्हिंग. बघा किती महत्व आहे या सगळ्या गोष्टीला. म्हणून प्रेझेंटेशनला किती महत्व आहे. तेव्हा मित्रांनो 3 प्रकारचे व्यवसाय करत असतात. 3 टाईपचे, म्हणजे ते सेवा उद्योग वगैरे ते नाही म्हणत. 3 टाइप्स ऑफ पीपल आर देयर की ज्यांचे हेतू व्यवसाय करण्यामागे काय असतात. एक 3 हेतू असतात. पहिला हेतू काय असतो की ज्याला आपण म्हणतो व्यवसाय कशासाठी करायचा, त्याला म्हणतो सॅलरी सबस्टिट्यूट. म्हणजे मी जर जॉब केला असता तर मला समजा एक 50,000 मिळाले असते, 20,000 मिळाले असते, व्हॉट एव्हर, तर तेवढं मला मिळालं पाहिजे याच्यातून. असे काही लोकांचा दृष्टिकोन असतो. 20,000, 25,000, 30,000, व्हॉट एव्हर, जे काही त्यांचं ते स्वतःला जे काही व्हॅल्यू करतात त्या हिशोबाने त्यांना तेवढी एक अपेक्षा असते. समजा जॉब जरी सोडला तर त्यांची पहिली प्राथमिक अपेक्षा असते की समजा मी 15,000चा जॉब करतो, तुम्हाला 15,000 ऍटलिस्ट व्यवसायामधून मिळाले पाहिजे. म्हणजे याला म्हणतो सॅलरी सबस्टिट्यूट एंटरप्राइज. नथिंग रॉंग. म्हणजे कोणती एंटरप्राइज म्हणजे कशाही हेतूने करणं चुकीचं आहे असं मला मुळीच नाही म्हणायचं. पण मग सॅलरी सबस्टिट्यूट जर एंटरप्राइज करायची असेल तर जे मी एवढं सांगितलं तेवढं करायची काही गरज नाही. ते तर इझिली होऊन जातं. 15-20,000, 50,000 पर्यंत कमाईचं आहे. खूप अवघड नाही व्यवसायामध्ये. सॅलरी सबस्टिट्यूट ओके, पण तो एक हेतू असू शकतो. सुरुवातीला त्या हेतूने सुद्धा आपण सुरुवात करू शकतो. इनफॅक्ट माझं सुद्धा तसंच झालं होतं. वेन आय डिसाइडेड टू स्टार्ट माय एंटरप्राइज 26 years बॅक, तेव्हा माझा पहिला दृष्टिकोन काय होता. वेन आय स्टार्टेड, इनफॅक्ट सगळ्यांचा तो असतो की मला जेव्हा 16,000 रुपये पगार, म्हटलं 16,000 तरी महिन्याला भेटले पाहिजे. दिस इज द मिनिमम थिंग. नाही का, त्याच्याने माझं घर, माझी जी लाईफस्टाईल होती, 16,000 रुपये खर्च करण्याची एक लाईफस्टाईल माझी झाली होती. ती लाईफस्टाईल तर मेंटेन मला करता आली पाहिजे. सो दॅट वॉज माय फर्स्ट गोल. नाही का, आणि हे असणं चुकीचं नाही. परंतु काय की माहिती का, एवढ्या छोट्या हेतूने व्यवसाय कधी होऊ नये असं मी नक्की सांगेन. माझे हेतू तर मोठेच होते. 1,00,000 लोकांना उभं करायचं असं जेव्हा गोल ठरवलेला होता, तर मग तो पण चला एक फायनान्शियल गोल बी असतो आमचा, तेवढा असला पाहिजे. सॅलरी सबस्टिट्यूट एंटरप्राइज. दुसरा एंटरप्राइज कसं असतो, त्याला म्हणतो लाईफस्टाईल एंटरप्राइज. काही लोक व्यवसाय करण्यामागचं त्यांचा हेतू असतो लाईफस्टाईल. म्हणजे मग एक चांगला बंगला असावा, चांगलं घर असावं, चांगली गाडी असावी, मुलाला फॉरेनला शिकायला पाठवायचं वगैरे वगैरे, असे बरेच गोल असतात. त्याला आपण लाईफस्टाईल गोल्स म्हणतो. तर लाईफस्टाईल एंटरप्राइज म्हणजे त्यांचा एक लाईफस्टाईल मेंटेन करता आली पाहिजे, एक लाईफस्टाईल जगता आली पाहिजे, या पद्धतीचे काही लोकांचे गोल्स असतात. असे लाईफस्टाईल एंटरप्राइज म्हणतात त्याला. म्हणजे मग त्याला त्या पद्धतीने मग सगळं जरा व्यवस्थित लाईफ जीवन जगता आलं पाहिजे. हॅपी बोल की सगळं काही गोष्टी तशा असल्या पाहिजे, अशी असते दृष्टिकोन. नथिंग रॉंग. कोणताही दृष्टिकोन वाईट कधीच नसतं. फक्त पण आपल्याला जर एक एंटरप्रेन्योर म्हणून करायचं असेल लॉंग टर्म इम्पॅक्ट, तर मग हे सुद्धा गोल छोटे आहेत. लाईफस्टाईल एंटरप्राइज. तुम्ही मटेरियलिस्टिक होऊन जा नाही का. एंटरप्रेन्योर हा मटेरियलिस्टिक नसतो. एंटरप्रेन्योर हा एक आयडेंटिटी क्रिएट करण्याच्या हिशोबाने काम करत असतो. आणि जेव्हा आयडेंटिटी क्रिएट करायची आहे तेव्हा तिसऱ्या प्रकारची एंटरप्राइजचा आपण विचार केला पाहिजे. त्याला म्हणतो लॉंग टर्म सस्टेन करणारी, सस्टेनेबल एंटरप्राइज. दीर्घकाळात चाललं पाहिजे. कोणताही उद्योग हा तशा पद्धतीने तुम्हाला करता येऊ शकतो. अगदी चहा टपरीचा सुद्धा बिझनेस हा दीर्घकाळापर्यंत चालवता येऊ शकतो. लॉंग टर्म सस्टेनन्स म्हणजे अजून एक आयडेंटिटी क्रिएशन, हे हेतू त्याच्यामध्ये असतात. इम्पॅक्ट मेकिंग एंटरप्रेन्योर्स असतात. इम्पॅक्ट मेकिंग. मग त्यासाठी ब्रँड करावं लागेल. आता आमचा एक ब्रँड आम्ही तयार केला उद्योगवर्धिनी. सातत्याने हॅमरिंग करत उद्योगवर्धिनी हॅज अ ब्रँड. एक ब्रँड करावा लागेल.
काही असेल तर पण तुम्ही काही विका, व्हॉट एव्हर यू सेल. अगदी दुधाचा जरी व्यवसाय केला, चहाचा जरी व्यवसाय केला, तर बघा मग त्याचं मल्टिप्लिकेशन, त्याचं स्केलिंग अप तुम्हाला करता येईल. तसं आपण पहा येवले चहा, त्याच्या आज 250च्या वरती फ्रँचायझी. चहाचीच दुकान आहे, परंतु त्यांनी एक स्टँड एसओपी तयार केली. त्यामुळे मग काय झालं, कुठे जरी पुण्याला जरी चहा पिला आणि नाशिकला जरी पिला, संगमनेरला जरी पिला, शिर्डीला जरी पिला, तो चहा. नाही. त्यांची एक एसओपी तयार झाली. असं अनेक जे लोक आज आता तुम्ही सगळ्यात मोठं उदाहरण तर जगामध्ये तर मॅकडोनल्ड. मी अनेक ठिकाणी मॅकडोनल्ड म्हणजे आहे ना पाहिलं. मी अगदी म्हणजे अमेरिका काय, युरोप काय, मिडल ईस्ट काय, सगळीकडे मॅकडोनल्ड आहे. अक्रॉस वर्ल्ड मॅकडोनल्ड. आणि जर एखादा ऍटम जर, मी तर काय खूप खात नाही, पण तिथे अमेरिकेत गेल्यानंतर खावं लागलं, तर तिथले ते व्हेज ऍटम मी खाल्ले. तर जे इथे खाल्लेले होते तीच चव तिथे, न्यूयॉर्कला बी तीच चव, नाशिकला बी तीच चव. आणि त्यामुळे आज मॅकडोनल्ड अक्रॉस वर्ल्ड त्यांचे ब्रँचेस, लॉंग टर्म सस्टेनेबल ब्रँड झालाय. ब्रँड झालाय, ब्रँड. मॅकडी आपण काही म्हणतो त्याला, व्हॉट एव्हर. तर आपल्याला आपल्या ब्रँड करावं लागेल. नाही का, कितीतरी असे लोक आहेत आणि ब्रँड, सो मेनी ब्रँड्स यू कॅन सी अक्रॉस. जेव्हा तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत जाता, एक ब्रँड आहे. आता ते झोमॅटो सर्व्हिस इंडस्ट्री आहे, त्याचं एक काय एक स्टँडर्ड प्रोसेस आहे. त्या पद्धतीने सगळ्या काही गोष्टी होतात. उबेर असेल, ओला असेल, आणि काय ह्या ज्या टेक्नॉलॉजीज वापरतात ते लोक, त्याच्यामुळे आता एक स्टँडर्ड, मग पर्सन कोणी असून द्या, मग ड्रायव्हर अहमद आहे का, ड्रायव्हर किरण आहे का, अजून कोण आहे, ते सगळं त्या स्टँडर्ड प्रोसेसने जाईल. पण त्यांचं जे बिलिंग आहे त्याचं आधी सगळ्यांना कळलं. सगळं हे काय झालं, आणि मग त्यामुळे काय होतं, हे ब्रँड जे आहे ते अक्रॉस वर्ल्ड चालतात. आताची ट्रेंड अशी आहे, तुम्ही जे काही कराल तर एक स्टँडर्ड, म्हणून आम्ही फ्रँचायझीचं आम्ही सेंटर्स ओपन करतोय, तर आम्ही सुद्धा त्याची सगळी एसओपीज तयार करून राहिलो. म्हणजे परत प्रॉब्लेम नको आहे ना, सगळीकडे त्याच वेळेने ते सगळं झालं पाहिजे. बिझनेस ते टिकत ज्यांच्याकडे सिस्टम्स नाही राहत. नाही तर चांगला ब्रँड सुद्धा हा संपू शकतो. नाही का, अनेक ब्रँड संपलेले आहेत. का संपले, कारण की त्यांच्याकडे सिस्टीम्स नव्हत्या. त्यांनी त्या पद्धतीने, आणि त्याच्यामध्ये नुसतं सिस्टीम ऑपरेटिंगचे नसतं, ग्रोथच्या सुद्धा सिस्टीम्स असतात. सगळे काही गोष्टी अशा हँड वेने केल्या जातात. फ्रेंड्स म्हणून मग आपल्याला ब्रँड पाहिजे, सिस्टीम लागेल, त्याच्याबरोबर तुम्हाला काय लागेल, त्याच्यावर तुम्हाला अनेक गोष्टीकडे लक्ष द्यावं लागेल. तर मला सांगायचं काय की म्हणजे एक सिस्टीमने तुम्हाला जावं लागेल. टू गो बाय सिस्टीम, यू हॅव टू पॅकेजिंग, याच्याकडे लक्ष द्यावं लागेल. आज कसं आहे मित्रांनो, आज मार्केटमध्ये आपण पाहतो ह्या पॅकेजिंगला प्रचंड महत्व आलेलं आहे. प्रचंड. तुम्ही कसं मर्चंट व्हिज्युअलायझिंग करतायत, कसं तुमचा प्रोडक्ट कसा डिस्प्ले करताय, ते पॅकेजिंग कसं करताय, या सगळ्या गोष्टीला खूप महत्व आलं आहे. इट हॅज गॉट ट्रिमेंडस इम्पॉर्टन्स. तर कारण की आपल्याला शेवटी मार्केटिंग करायचं असेल तर हे सगळ्या पॅकेजिंग या सगळ्या गोष्टीला खूप महत्व आहे. आज लोक काय, लोक आहे बा, लोकांचं काय, त्याच्यासाठी एक सिंपल लॉजिक विचारते. लोकांचे डोळे पुढे, कान नाही. कोणाचे बी, तुमचे माझे सगळ्यांचे डोळेच पुढे. मग आपण काय बोलतो याच्यापेक्षा आपण काय करतो, म्हणजे आपल्या ऍक्शन्स काय असतात त्याच्याकडे लोकांचं लक्ष असतं. आपण कदाचित जातात एक प्रयोग घेईल मी तुम्हाला, म्हणजे सगळ्यांचे जेव्हा व्हिडिओ ऑन करू आणि तेव्हा एक प्रयोग करतो, तुम्हाला लक्षात येईल की मी जे बोलतोय त्याला किती हे आहे. डोळे आकर्षित करा, लोकांना पॅकेजिंग आकर्षित करू शकते, आणि त्याच्यामुळे त्याची व्हॅल्यू किती वाढून जाते पहा.
आपण रस्त्यावरचे पॉपकॉर्न खातो, 10 रुपयाला येतो ते. तेच पॉपकॉर्न आपण जेव्हा मॉलमध्ये जातो किंवा मल्टिप्लेक्सेस मध्ये जातो, तेच पॉपकॉर्न आपण 100-150 रुपयाला घेतो. We buy it 100, 150, 200 कॉम्बो पॅक काय काय असतं. मग त्याचं एक अतिशय चांगलं प्रेझेंटेशन असतं. मग तिथे जो सर्व्ह करणारा असतो, तो ॲप्रॉन घातलेला असतो, डोक्यावर टोपी असते, हातात ग्लोव्ह असतात. अतिशय स्टँडर्ड वेने ते सगळं काढणं असतं, त्याचं कार्डबोर्ड असतो, ते वेने प्रेझेंटेशन करणं असतं. And we pay money for all these things. We don't mind paying money 10 times more. 10 टाइम्स आपण जास्त देतो. अनेक गोष्टीत पण त्याचं एक प्रेझेंटेशन आहे. ते दिसतं कसं, सगळे लोक ते विचार करायचे कसं दिसेल, लोकांना काय आवडेल. मग हे बाकीचे लोक म्हणजे त्यांची क्वालिटी चांगली असून सुद्धा ते प्रेझेंटेशन चांगलं नसल्यामुळे त्यांची ग्रोथ झाली नाही. नाशिकचं सायंतारा तेवढं तीच एक ब्रांच आहे. 40 वर्षापासून तीच ब्रांच आहे. कारण त्याचं प्रेझेंटेशन कडे त्यांनी लक्ष कधी दिलं. क्वालिटी डेफिनेटली मॅटर्स, बट टू आजच्या काळात इट इज प्रेझेंटेशन दॅट ऑल्सो मॅटर्स. ते आमचे जे आहेत बुधाल वय ते बी नाही, एवढं ग्रोथ नाही झाली त्यांची, एवढं चांगलं प्रोडक्ट असून सुद्धा. वेळेत चितळ्यांचं मात्र प्रोडक्ट पूर्ण जगात गेलंय. त्यांची बाकरवडी एवढी नव्हती, नाही का. पण त्यांनी पॅकिंग पहा, किती सुरेख सगळं पॅकिंग आहे. या लोकांनी ह्या गोष्टीकडे लक्ष दिलंच नाही, पॅकिंगकडे, प्रेझेंटेशनकडे. म्हणजे आम्ही तर वर्षानुवर्ष त्या सायंकाळामध्ये जायची इच्छा होत नाही. का बरं नाही जात? कारण की ते तिथलं अनहायजेनिक वातावरण, सगळं काही तिकडे तीच टपरी, तेच सगळं किंवा किती. म्हणजे मी तर चाइल्डहुड पासून खाणार. त्यांची क्वालिटी अफलातून आहे, त्यांची चटणी अफलातून आहे, पण प्रेझेंटेशन अजिबात नाही. आणि ते नसल्यामुळे ते तिथेच राहिले. माझा पॉइंट आउट एकच आहे. व्हॉट आय वॉन्टेड टू पॉइंट आउट, आपलं लक्ष हे म्हणजे डोळे जे बघतात त्याच्यावर आपण विश्वास जास्त ठेवतो. कान काय ऐकतात त्याच्यावर विश्वास नाही ठेवत. म्हणून 4 बोटाचं अंतर ठेवलंय देवाने आपल्याला. आपलं जास्त लक्ष याच्यावर नाहीये, याच्यावर आहे, डोळ्यावर. डोळे बघतात. सीइंग इज बिलिव्हिंग. बघा किती महत्व आहे ह्या सगळ्या गोष्टीला. म्हणून प्रेझेंटेशनला किती महत्व आहे.